आपले आरोग्य तज्ञ या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। श्वासाचा त्रास असणाऱ्या अनेक कोरोनाबाधित रुग्णांना आयसीयूमध्ये व्हेंटिलेटरवरती ठेवलेले तुम्ही बघितले असेल, पण सध्याच्या स्थितीला हे दृश्य वेगळेच बघायला मिळत आहे। अनेक कोरोनाबाधित रुग्णांना पोटावर झोपवलेले दिसते। तर असे का? ज्या रुग्णांना श्वास घेण्याचा त्रास होत आहे अशा रुग्णांना पोटावर झोपण्याचा सल्ला दिला जात आहे। या पद्धतीला वैद्यकीय भाषेत प्रोनिंग असे म्हणतात। या पद्धतीचा वापर करून अनेक रुग्णांना ऑक्सिजनची पातळी उत्तम ठेवण्यास मदत होत आहे। या पद्धतीचा उपयोग आपण घरी देखील करू शकतो, पण त्यासाठी आपल्याला पोटावर झोपण्याची योग्य पद्धत माहिती असणे गरजेचे आहे। पण हा प्रकार व्हेंटिलेटरला पर्याय नाही। तर आपण या व्हिडिओमध्ये प्रोनिंग म्हणजे पोटावरती कसे झोपावे जेणेकरून ऑक्सिजनची पातळी वाढेल याबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहोत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। प्रोनिंग पद्धतीत 4 प्रकारे झोपावे लागते, तर त्यासाठी 4 ते 5 उशांचा वापर करावा लागतो। तर ते कसे करायचे ते आपण बघूयात। पहिल्या प्रकारात पालथे झोपावे। पालथे झोपल्यावरती एक उशी डोक्याच्या बाजूस ठेवावी, दुसरी उशी पोट व छातीच्या मध्यभागी ठेवावी, 2 उशा पायाखाली ठेवाव्यात, असे 30 मिनिटे झोपावेत। दुसऱ्या प्रकारात उशा आहे त्या स्थितीत ठेवून उजव्या कुशीवरती 30 मिनिटे झोपावेत। तिसऱ्या प्रकारात उठून उशीला टेकून पाय सरळ ठेवून 30 मिनिटे बसावेत। चौथ्या प्रकारात उशा पहिल्या प्रकारात सांगितल्याप्रमाणे ठेवून डाव्या कुशीवरती 30 मिनिटे झोपावेत। प्रोनिंग गर्भवती महिला व हृदयाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी करू नये। झोपण्याचा हा प्रकार करत असताना ऑक्सिजनची पातळी चेक करत राहणे गरजेचे आहे। अशी पद्धत करण्याबद्दल काही शंका येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।